आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीमध्ये तांदूळाची खीर कशी बनवायची ते। या पद्धतीने बनवलेली तांदळाची खीर झटपट आणि कमी साहित्यात बनते। नमस्कार, मी ममतास रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण पाहणार आहोत तांदूळाची खीर। जर ममतास रेसिपी मराठी या चॅनलला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा। खीर बनवण्यासाठी इथे एक छोटी वाटी तांदूळ घेतलेले आहेत। हे तांदूळ रेशनचे आहेत। हवं तर तुम्ही इथे कुठलेही तांदूळाचा वापर करू शकता। तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते। त्यानंतर साधारण 1 तास तरी हे तांदूळ भिजत घालायचे आहेत। तांदूळ छान भिजलेले आहेत। गॅसवरती तवा ठेवला। तव्यावरती आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत। 1 चमचाभर तूप घालून हे तांदूळ छान लालसर असे भाजून घेऊयात। खीर बनवताना तांदूळाचं पाणी थोडं सुकवून घ्यायचं असते। तर आपण झटपट खीर बनवणार आहोत, त्यासाठी आपण हे तांदूळ सुकवून नाही घेतले। तांदूळ सुकवल्याने लवकर लालसर असे भाजले जातात। तांदूळ छान लालसर असे भाजले गेलेले आहेत। एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं। पाणी छान गरम झालेलं आहे। त्यामध्ये भाजलेले तांदूळ टाकून साधारण 10 मिनिट शिजवून घेऊयात। 10 मिनिटांनंतर तांदूळ छान असा शिजला जातो। तर पाहू शकता तांदूळ छान शिजलेला आहे। आता एका पातेल्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे। तुपाऐवजी डालड्याचा वापरही करू शकता। तूप छान गरम झालेलं आहे। त्यामध्ये शिजलेले तांदूळ टाकून घेऊयात। आता हे छान मिक्स करून घेऊ। खीर थोडी घट्ट झाली होती, त्यामुळे त्यामध्ये मी आणखी 1 ग्लास पाणी टाकून घेतलं। आता हे छान मिक्स करून शिजवून घेऊयात। त्यामध्ये मी 1 वाटी साखर टाकते। हवं तर तुम्ही 1.5 वाटी साखरही टाकू शकता। आता यामध्ये 1 कप भरून दूध टाकून घेते। दूध आणि खीर छान मिक्स करून घेऊ। घरातील कोणाला दूध आवडत नसेल तर तुम्ही बिना दुधाची ही खीर बनवू शकता। यामध्ये विलायची पावडर, काजू, पिस्ता, बदाम घातलेला आहे। ही खीर पुरी बरोबर, भाताबरोबर, चपाती बरोबरही खाऊ शकता। तर तुम्हाला अशा सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली तांदूळाची खीर कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। अशा सोप्या पद्धतीने बनवलेली तांदूळाची खीर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।